Very good morning to all of you. आज अपन gymnosperm आणि angiosperm हे दोन ग्रुप प्लांट संदर्भात थोडक्यात माहिती घ्यायची. आधी अपन algae thallophyta पूर्ण केलेले, bryophyta पूर्ण केलेले, pteridophyta जे पूर्ण झालेले आहे. आता दोन हायर ग्रुप ऑफ द प्लांट्स दैट इज द gymnosperm अँड angiosperm. बोथ gymnosperm अँड angiosperm टुगेदर नोन एज द phanerogamous. Phanerogamous. Phanerogamous means flowering plant. Actually, seed bearing plant. So now, आज अपन seed bearing plant. Seed तैयार करने के plants मैं ये ना रहे. Okay. त्यो Phanerogamous मधे एक उन दोन टाइप के plants आए. त्यार लेके gymnosperm और angiosperm. आदि अपन gymnosperm बोलिया. Gymnosperm मधे के word meaning कसा लेते आदि बोलिया. Gymno means naked. Gymno means naked and sperma means seed. Sperma means seed. Means seed madhe no cover. Seed's outer covering absent. Seed's without covering is known as a gymnosperm plant. So this plant, why the seed has no outer covering? Because absence of the ovary. Ya plant madhe ovary absent hai. Absence of ovary. Yeah, plant with the ovary disappears. So this plant or the gymnosperm is commonly known as the plants without ovary. So ovary naslele plant. Asapan thale nava hai. Ovary nasle mule thale seed the seed exposed asse naked asse the bahar disse aplela. Seed tayar jale je fertilization jale the embryo madun seed tayar hoto ane seed is not covered. So this plant is known as a gymnospermic plant. Here plant mode small tree pasun teja habitat bagitla teja size kimade kiti unj vaadte kiti kammi kiwa lan kiwa mota kasa ahe asa jar vichar kele. Small plants, small tree pasun large tree, small tree pasun largest trees, some of the largest tree like a sequoia plant monek plant ahe sequoia plant. It is called a redwood tree. This is one of the tallest plant in the world. So not the tallest, one of the tallest plant in the world. Redwood tree, sequoia plant, California madhe this same. And asa manje small tree pasun sequoia plant varne itka manje 100 meter cha pudavte height aslele plant ahe redwood tree. Asa doni type manje small tree, middle, medium manje harb tela shrub mantu pan shrub plant, medium plant manje shrub plant ani largest tree example redwood or sequoia plant. Asa ye gymnosperm madhe aslele kahi plants maiti manje generally te kasa asta small tree pasun shrub pasun आणि अगदी 100 मीटर उंची वाढणारे प्लांट सुद्धा या ग्रुपमध्ये दिसे आपल्याला. असं एक ग्रुप आणि हा प्लांट आपण डिटेलमध्ये त्याच्या रूट, त्याच्या स्टम, लीफ हे सगळे डिटेलमध्ये थोडक्यात अभ्यास करायचा आहे. आपण पाठीमा अभ्यास केलेले pteridophyta हे pteridophyta प्लांट ह्या प्लांटमध्ये रूट, स्टम अँड लीफ तयार झालेले आहे. आणि त्या रूटला आपण ट्रू रूट म्हणतात, ट्रू स्टम, ट्रू लीफ म्हणतात. त्याचं कारण म्हणजे त्यामध्ये वॅस्क्युलर बंडल तयार झालेला आहे. वॅस्क्युलर बंडल म्हणजे कंटॅक्टिंग टिश्यूज, जायलम आणि फ्लोएम तयार झालेला आहे. पण जे जायलम आणि फ्लोएम त्यामध्ये दिसते इट इज नॉट अ वेल डेव्हलप्ड जायलम आणि फ्लोएम. पण पाणी कंटॅक्ट करू शकते आणि फूड कंटॅक्ट करू शकतात. सो pteridophyta इज नॉन एज अ फर्स्ट लँड प्लांट विथ वॅस्क्युलर बंडल. सो दिस इज or otherwise it is known as the vascular cryptogamous. Cryptogamous मध्ये algae, bryophyta, pteridophyta येणार आहे. या तीन ग्रुप मध्ये वॅस्क्युलर बंडल असलेले एकच प्लांट आहे, दॅट इज द pteridophyta. सो pteridophyta इज ऑल्सो नोन एज द वॅस्क्युलर cryptogamous or it is the vascular plant or the primitive vascular plant असं वर pteridophyta म्हणतो आपण. आता त्यातून पुढचे ग्रुप तयार झाले एव्होल्युशन मध्ये, नेक्स्ट ग्रुप तयार झाला आणि एक मिलियन्स ऑफ इयर्स नंतर हे gymnosperm तयार झाले. gymnosperm मध्ये वेल डेव्हलप्ड कंटॅक्टिंग टिश्यू आहे. सर कंटॅक्टिंग टिश्यूज, कंटॅक्टिंग टिश्यू म्हणजे जाइलम अँड फ्लोएम. इट इज अ वेल डेव्हलप्ड बट नॉट वेल डेव्हलप्ड ॲज द angiosperm. थोडं काही टिश्यू ते आता कमी आहे किंवा ते वेगळं पण दिसतंय. बट इट इज द प्लांट ऑर दिस इज द ग्रुप ऑफ द प्लांट हॅविंग ए वेल डेव्हलप्ड वॅस्क्युलर बंडल. आणि त्याचं साईज स्मॉल ट्री पासून श्रब, स्मॉल ट्री पासून लार्जेस्ट प्लांट लाईक रेड वुड सुद्धा याच्यामध्ये दिसतात. आता आपण त्याचं
root, stem, and a leaf. Kasa ahe te bagayis. Tese short madhe root, stem, and a leaf. Tese maithi ki apan. Adi apan root bagaya. Te plant madhe root kasa dista. So aplega da don example name hi geta. Gymnosperm madhe tara. Legis ek example samora yanara that is the cycas plant. Ani dusre ka plant yanara that is the pinus plant or pinus plant asa ek plant yanara. Ye doni madhe difference. Cycas plant la branches nasthe. So trunk or the body is without, cycas plant is without branch. Ek narlacha jhada sarke kiwa suparicha jhada sarke dishe aplela. Ani dusre ka plant pinus plant tala anek branches mango tree sarka vatavrusha sarke kiwa asa motta jhada sarka asa dishe anek branches var aslele plant. So this is the pinus plant. Pinus and this is called a cycas plant. So this is cycas plant. Asa don type of plant name geta don example geta tyamade he doni madhe root thoda vegla pan ahe manun he root doni plant apan ek example manun getlele. In the case of the cycas plant the root is well developed and it is a tap root. In the case of the pinus also the root is well developed and it is tap root. There are two type root, tap root and fibrous root. So this is the tap root system. And itu yang mudah puna, ane ek branches, secondary root, tertiary root, ane ek name ek large tree mudah, kira mango tree mudah, kasar root disa, asar root tu, jadi mudah disa. Jadi mudah pun disa, kai vegla pun kai nih. Sedih. Hadi ek mango tree mudah, kasar root asa, asar root disa nara. Mak kasar mudah difference ahe root mudah. In the case of the cycas, near to the stem, ye stem ahe, ye root ahe. In between that or near to the ground, it producing a particular type of the root. That root. So this root is coming above the ground. Ground is worthy and are and as a divide on are don on are and it is a mudi puna ek and are tape and divide on are it a branch mudan don and are tape and divide on are as a pretty divide as lelekima as a bifurcated root as a chari bajal aplila this so this is the particular type of the root name you root root is a growing against the light. Light che virudha dishayil the roots growth aste or root is growing towards the earth or towards the water. Pani kuta ahe tikade janare kiwa jaminiche khali janare pan aa root he jaminiche varthi air madhe yanare asa air madhe yanare aa root thoda vegla pan ahe sare kasha madhe vegla pan dakhavtat ek manje tyacha structure baghte varthi yeto je air madhe yeta ha ek vegla pan ahe ani yachyamadhe pratyek root asa dicot kimadhe asa divide zalela ahe don asa divide zalela ahe. This type of the root is known as a coralloid root. Coral sarka dishte manu tyala coralloid root manto apan samudra madhe coralloid ahe te coral sarka dishat asle manu tyala coralloid root manayche he root madhe ek particular bacteria rahatat tyachyamadhe bacteria ahe. So this bacteria is known as the anabana bacteria. Anabana bacteria. Here anabana bacteria is cyanobacteria. Blue green algae ahe. Cyanobacteria. And ha bacteria che peculiarity it helping for the nitrogen fixation. Nitrogen fixation lathe madad karto. What is the nitrogen fixation? Detail nitrogen fixation ata ita nako aplala. He dusre ek topic ahe te topic madhe nitrogen fixation che nitrogen metabolism manun ek detail madhe apan abhyas karnar ahe. Ita short madhe what is actually nitrogen fixation? Nitrogen fixation manje atmosphere madhe nitrogen N2 condition madhe aste. And this nitrogen is near about 78% nitrogen atmosphere madhe ahe. Pan aha nitrogen madhe ek molecule so the nitrogen he plant vapru shakat nahi. Tyacha karan manje tyacha madhe ek bond ahe triple bond ase hydrogen bond ase he bond breaking karne ashakya ahe tyamule he nitrogen plant vapru shakat nahi. Man nitrogen madhun kay karala paije nitrogen madhun ammonia tayar karala paije. Ammonia sare ammonia madhun puna nitrate tayar hoto. Ani nitrate madhun puna nitrate tayar karto he nitrate tayar karto tya vela the nitrate ha plant le vapar dete baki je ammonia thoda par vapru shaktat mane vapru shakte manje the ammonia madhun nitrate tayar karun te plant vaparnar this process is known as a nitrogen fixation. Asa nitrogen fixation karnare anabana bacteria symbiotic bacteria the coralloid root madhe ahe. This is the peculiarity of the cycas plant. Cycas plant madhe disnare tyacha root madhe disnare ek symbiotic association he je apan pinus plant madhe jar baghitle pinus plant madhe tyacha root madhe sampurna root madhe asa kapus takle sarka sare white color madhe asa kapus takle sarka dise and this is a particular fungus ha fungus ahe. So this fungus is known as the mycorrhiza. Tela mycorrhiza manto.
Mycorrhiza. हे Mycorrhiza हे पिनस प्लांटचे संपूर्ण पाइनस प्लांटचे संपूर्ण रूट मध्ये असं पसरलेलं असते. त्याचा काय फायदा असते? हे पिनस प्लांट किंवा पाइनस प्लांट असेल किंवा साइकस प्लांट असेल हे थोडंफार झिरोफाइटिक प्लांट आहे. झिरोफाइटिक प्लांट म्हणजे वाळवंट मध्ये राहणारे जास्त पाणी नसलेले ठिकाणी वाढणारे प्लांट आहे. त्यामुळे जमिनीमध्ये पाणी फार कमी असतं. पाणी कमी असेल तर हे प्लांटला पाणी मिळणार नाही. पाणी नाही मिळालं तर फोटोसिंथेसिस होणार नाही, ते फूड तयार करू शकत नाही. मग त्याला पाणी ऍब्सॉर्ब करून घेण्यासाठी कमी जर पाणी असेल तर सुद्धा हे पाणी ऍब्सॉर्ब करून घेण्याचं काहीतरी तिथं सिस्टम असले पाहिजे. त्यासाठी Mycorrhiza हे रूटच्या सभोवती दिलेलं आहे. Mycorrhiza इज अ हायग्रोस्कोपिक, जिथं पाणी अगदी एक मोलिक्युल पाणी जर असेल तर ते पाणी Mycorrhiza ऍब्सॉर्ब करून घेणार आहे, शोषून घेणार आहे. आणि ते पाणी Mycorrhiza ऍब्सॉर्ब करून घेतलेले पाणी हे रूटला देणार आहे आणि रूटमधून पाणी त्याच्या लीफमध्ये जाणार आहे, तिथं फोटोसिंथेसिस होतो. असं एक असोसिएशन हे पिनस प्लांटमध्ये दिसते. सो दॅट इज अ Mycorrhizal असोसिएशन. आणि ह्या प्लांटमध्ये साइकस प्लांटमध्ये कॉरलोइड रूट, कॉरलोइड रूट हा शब्द एनसीईआरटी पुस्तकामध्ये नाही दिला आहे. आणि त्यामध्ये एक बॅक्टेरिया राहतो अनाबेना, हे सियानो बॅक्टेरिया आहे. इट हेल्पिंग फॉर द नायट्रोजन फिक्सेशन. सो दॅट इज अ डिफरन्स बिटवीन द साइकस प्लांट अँड द पिनस प्लांट. असं एक वेगळंपण हे रूट सिस्टममध्ये सांगायचं. ठीक आहे, आता आपण त्याच्या स्टम बघायचं. सो दिस इज द स्टम. आधी मी सांगितलं इन द केस ऑफ द साइकस प्लांट. सो दिस इज द साइकस साइकस प्लांट. द स्टम इज अनब्रांचड, त्याला ब्रांचेस वगैरे काही दिसत नाही. सुपारीचं झाड किंवा नारळाचं झाड असं कसं असतं, असं त्याचं एक ट्रंक असतं, एक बॉडी असतात. आणि त्याच्या एंडमध्ये पुणे लीफ, इथं लीफ असं बसवलेलं आहे. ठीक आहे, आणि इन द केस ऑफ द पिनस प्लांट ऑर पाइनस इट इज अ हायली ब्रांचड. हे दोन्हीमध्ये त्याच्या ट्रंक किंवा बॉडीमध्ये दिसणारे डिफरन्स. आता त्याचे लीफ बघूया आपण, या प्लांटचे लीफ कसं असतं. सो लीफ इन द केस ऑफ द साइकस ऑर द पाइनस प्लांट, पिनस प्लांट, द लीफ नेहमी सॉरी असे जे लीफ असेल तर ते लीफमध्ये त्याच्या दोन्ही बाजूला असं लीफ नीडल लाईक लीफ असं बसवलेलं आहे. सुईसारखं असं नीडल लाईक शार्प असं नीडल लाईक लीफ बसवलेलं आहे. जस्ट लाईक कोकोनट ट्री, नारळाच्या झाडासारखंच आहे पण जरा अजून जरा बारीक आहे, ते एकदम पातळ आहे किंवा ते सुईसारखं दिसते. इट इज नॉन एस अ नीडल लाईक लीफ असं म्हणतो आपण. नीडल लाईक लीफ, सुईसारखं असलेले लीफ, लाईक लीफ लीफ हे मेल प्लांटमध्ये असं दिसतं. एज अ मेल प्लांटमध्ये हे मेल प्लांट. आणि त्याच्याच फिमेल प्लांटमध्ये जर बघितले ते लीफ थोडंफार असं मध्ये मिडरिब आणि असं वाकडं थोडं एडज त्याच्या मार्जनानं असं थोडं वाकडं असल्यासारखं दिसतं. सर सर दिस इज द फिमेल प्लांट. हे फिमेल प्लांटमध्ये साइकसमध्ये असं लीफ दिसतं. आणि ह्या प्लांटमध्ये पिनस प्लांट आहे, या कोणीफरस प्लांट आहे. कोणीफरस हे कॉमनली त्याला कोणीफरस प्लांट म्हणतो आपण. कोणीफरस प्लांट, त्या कोणीफरस प्लांटमध्ये अगेन द लीफ इज अ नीडल लाईक, नीडल लाईक सुईसारखं असं लीफ असते. सो वाय दिस प्लांट इज शोईंग नीडल लाईक लीफ सर, अँड वाय इट इज शोईंग दिस टाईप ऑफ द पॅटर्न ऑफ द लीफ, त्याचं कारण आहे. आणि आधी मी सांगितलं हे साइकस असेल किंवा पिनस असेल हे थोडं डिझर्ट कंडिशनमध्ये किंवा पाणी कमी असलेल्या ठिकाणी वाढणारे प्लांट आहे. पाणी जर कमी मिळत असेल तर त्याच्या लीफमधून जास्त पाणी जर ट्रान्सपिरेशन झालं आहे, ट्रान्सपिरेशन म्हणजे वॉटर रिमूव्हिंग इन द फॉर्म ऑफ द वेपर, वाफ होणे, लीफमधून पाणी वाफ होऊन ते बाहेर जाणे, त्याला आपण ट्रान्सपिरेशन म्हणतो. हे ट्रान्सपिरेशन जर जास्त झालं आहे त्याला पुन्हा पाणी कमी पडणार आहे. मग पाणी मुळात कमीच आहे, मातीमध्ये कमी आहे आणि त्यातले जास्त पाणी जर बाहेर गेलं ते लीफमधून पुन्हा त्या प्लांटला त्रास होणार आहे. मग पाणी वाफ होऊन ते बाहेर जाण्याचं प्रोसेस किंवा रेट इट इज अ डायरेक्टली प्रपोर्शनल टू द सर्फेस एरिया. जर सर्फेस एरिया जास्त असेल तर जास्त पाणी बाहेर जाणार आहे, जर सर्फेस एरिया कमी असेल तर कमी पाणी बाहेर जाणार आहे. मग सर्फेस एरिया कमी करण्यासाठी म्हणजे पाणी कमी बाहेर जाणार आहे किंवा गेले पाहिजे, त्यासाठी त्याचे लीफ नीडल शेपड किंवा असं सुईसारखं तयार केलेलं आहे. म्हणजे असं लीफ असेल तर जास्त पाणी जाणार आहे, असं जरी लीफ असेल तर कमी पाणी वेस्ट होणार आहे. म्हणजे रिमूवल ऑर द लॉस ऑफ द वॉटर, टू रिड्यूस द लॉस ऑफ वॉटर, पाणी जास्त वेस्ट होऊ नये त्यासाठी त्याचे लीफ असं नीडलसारखं सुईसारखं तयार केलेलं आहे. ओके, आणखीन काही झिरोफाइटिक अडॅप्टेशन. झिरोफाइटिक अडॅप्टेशन म्हणजे कमी पाणी असलेल्या ठिकाणी वाढणारे प्लांटमध्ये दिसणारे काही कॅरेक्टर्स. अजून एक दोन कॅरेक्टर सांगतो. एक म्हणजे याचे टीएस, आपण टीएस काढलं त्याच्या वरच्या बाजूला एक कुठलं पण लीफ असू दे, आपण जरा सेक्शन काढून बघितलं त्याच्या वरच्या बाजूला असं मेन लावल्यासारखं दिसते. अळूच्या पानावरती अगदी क्लिअर दिसते आपल्याला. अळूच्या पानावरती पाणी जर पडले असं गोल गोल ते खाली पडतात. ते कारण म्हणजे त्याच्या वरच्या बाजूला मेनसारखं एक कवच आहे, त्याला आपण क्युटिकल म्हणतो. ह्या क्युटिकलचं थिकनेस ह्या प्लांटमध्ये जास्त आहे. सॉरी, क्युटिकल नेहमीच्या प्लांटमध्ये एवढंच असणार आहे आणि ह्या प्लांटमध्ये थिकनेस इतकं थिकनेस वाढलेलं आहे. आणि थिक क्युटिकल असल्यामुळे जास्त पाणी बाहेर जाणार नाही, हे पाणी अडवून ठेवणार आहे.
त्यासाठी थिक क्यूटिकल या प्लांटमध्ये लीफमध्ये थिक क्यूटिकल दिसतं. थिक क्यूटिकल हा एक अडॅप्टेशन आहे सॉरी वाळवंटमध्ये किंवा ते डिसर्ट कंडिशनमध्ये राहण्यासाठी एक अडॅप्टेशन थिक क्यूटिकल. एक अडॅप्टेशन आधी सांगितलं लीफ नीडल लेक आहे. दुसरं अडॅप्टेशन द लीफ इज हॅविंग थिक क्यूटिकल. आणखीन एक अडॅप्टेशन आहे कुठलं पण लीफ घेतलं त्याचं एंजियोस्पर्म डायकोट्रेडन असेल तर त्याचं अप्पर एपिडर्मिस हे अप्पर एपिडर्मिस असेल तर इथं बारीक असं ओपनिंग दिसतं. हे ओपनिंगला आपण स्टोमॅटा म्हणतो. तुम्ही अभ्यास केलेलं 8वी 9वीमध्ये अभ्यास केलेलंच आहे स्टोमॅटा. हा स्टोमॅटा हे स्टोमॅटा ओपन झालं आहे जास्त पाणी बाहेर जाणार आहे सर. दिवसात ते उघडून ठेवतो सॉरी दिवसात बंद करून ठेवतो आणि रात्री ते ओपन करून ठेवणार आहे सर. म्हणजे ह्या स्टोमॅटा जरा आत ठेवलं असेल तर हे स्टोमॅटा वरती ठेवायचं नाही सर. हे एपिडर्मिस आहे तिथं बारीक ओपनिंग असेल आणि स्टोमॅटा ठेवायचं खाली जर खालच्या बाजूला जरी ठेवलं पाणी जास्त बाहेर जाणार नाही सर. दिस टाईप ऑफ द स्टोमॅटा इज नोन एज द संगण स्टोमॅटा. संगण स्टोमॅटा. आता तीन अडॅप्टेशन मी सांगितलेलं आहे म्हणजे पाणी जास्त बाहेर जाऊ नये वेस्ट होऊ नये त्यासाठी एक नीडल शेप्ड लीफ आणि दुसरं थिक क्यूटिकल आणि स्टोमॅटा खाली गेलेलं आहे संगण स्टोमॅटा. दिस आर द थ्री अडॅप्टेशन्स इन दिस प्लांट टू प्रिव्हेंट द लॉस ऑफ वॉटर. जास्त पाणी बाहेर जाऊ नये त्यासाठी असं अडॅप्टेशन्स या प्लांटमध्ये दिलेलं आहे. दिस अडॅप्टेशन्स आर द झिरोफाइटिक अडॅप्टेशन. झिरोफाइटिक अडॅप्टेशन. झिरोफाइट म्हणजे प्लांट ग्रोईंग इन द डिझर्ट. झिरोफाइटिक अडॅप्टेशन. ओके असं पॉईंट आहे नीटमध्ये विचारणार आहे झिरोफाइटिक अडॅप्टेशन. सो वॉट आर द झिरोफाइटिक अडॅप्टेशन इन जिम्नोस्पर्म. नीडल लाईक लीफ आणि थिक क्यूटिकल आणि संगण स्टोमॅटा. आणखीन अनेक अडॅप्टेशन त्यामध्ये आहे आपण काही डिटेलमध्ये जात नाही. सो दॅट इज द लीफ. आता ही लीफ अजून एक पॉईंट आहे. लीफ दोन टाईप लीफ आहे आणि ह्या प्लांटमध्ये जे लीफ दिसतात ते एकदम बारीक असणार आहे सर. दिस इज नॉन एज अ मायक्रोस्पोरोफिल. मायक्रोफिल म्हणतो आपण त्याला. हीच पॉईंट आपण टेरिडोफाइटमध्ये पण घेतलेला आहे आणि हा लीफ लार्ज आहे. सो इट इज नॉन एज ए मेगाफिल्स. मेगाफिल म्हणजे लार्ज आहे. मेगा म्हणजे लार्ज आहे. मायक्रो म्हणजे स्मॉल. असं दोन टाईप लीफ इथं पण दिसतात. ओके सो दॅट इज द मॉर्फॉलॉजी. ह्या प्लांटचं मॉर्फॉलॉजी. आता आपण त्याचं रिप्रोडक्शन कसं होतो त्या संदर्भात थोडक्यात बघायचं. थोडं कॉम्प्लिकेटेड लाईफ सायकल आहे. एवढं पण काही कॉम्प्लिकेट नाहीच आहे. आपण अनेक पॉईंट आपल्याकडे आलेले आहे. टेरिडोफाइट ब्रायोफाइट हे सगळं आपण अभ्यास केलेला आहे. त्यामुळे हे काही लय अवघड होईल असं काही नाही. ओके तरीसुद्धा त्याचं रिप्रोडक्शन कसं होतो बघायचं ठीक आहे. आपल्याकडं सायकास प्लांट बघूया आपण. दिस इज द सायकास प्लांट. रूट आहे आणि त्याच्याखाली अनेक सेकंडरी टेरिशरी असा अनेक रूट असा पसरलेला आहे आणि त्याचा कॉर्लॉइड रूट दिसते आपल्याला इथं सर. कॉर्लॉइड रूट ठीक आहे. दिस इज द स्टम. या स्टममध्ये त्याचे लीफ इथं लीफ अरेंजमेंट केलेलं आहे. ह्या प्लांटमध्ये व्हेरी इम्पॉर्टंट आहे. इट इज अ डायोइशियस प्लांट आहे. डायोइशियस प्लांट म्हणजे मेल प्लांट आणि फिमेल प्लांट वेगळं आहे. पपायासारखा पपायामध्ये मेल आणि फिमेल वेगळं आहे. फिमेल असेल तर त्यामध्ये पपायाचं फ्रूट तयार होतो. मेल असेल तर त्यामध्ये ते पपाय तयार होत नाही. सो दिस इज द मेल प्लांट आहे आणि दुसरं प्लांट आहे इथं फिमेल प्लांट आहे. हे दोन्ही प्लांटमध्ये थोडं पण वेगळं आहे हे आता बघायचं आपण. सो दिस इज द रूट आणि दोन्हीमध्ये कॉर्लॉइड रूट तयार होतो. हे कॉमन असतं कॉर्लॉइड रूट तयार होतो. आधी आपण मेल प्लांट बघूया. सो दिस इज द फिमेल प्लांट. फिमेल आणि दिस इज द मेल प्लांट. सो मेल प्लांट हे मेल प्लांटमध्ये त्याचं लीफ जस्ट लाईक कोकोनट ट्री त्याचं लीफ असं तयार झालं असतं सर. असं लीफ भरपूर असं लीफ दिसणार आहे नारळ झाडासारखा आणि असं बारीक असं नीड लाईक त्याचं लीफ वगैरे म्हणजे नीड लाईक लीफ हे सगळं तिथं आहे. त्या डिटेलमध्ये डायग्राम काढायचं आणि आपल्याला महत्त्वाचं डायग्राम काढायचं आहे आणि त्यामध्ये असं काही लीफ आहे. ह्या लीफमध्ये सपोज असं एक लीफ आहे सर. असं एक लीफ ह्या लीफमध्ये त्याच्या खालच्या बाजूला हे लॉवर साईड जर बघितलं इथं स्पोर्स अरेंजमेंट केलेलं आहे. एक बॅग दिसते आपल्याला स्पोर बारीक असं स्पोर अरेंजमेंट केलेलं आहे. एक स्ट्रक्चर दिसते. दिस इज नोन एज द मेगास्पोरांजियम. याला म्हणायचं हा मेगास सोरस म्हणतो त्याला सोरस. या सोरसमध्ये मेगास्पोरांजियम सॉरी मायक्रोस्पोरांजियम आहे नॉट मेगा फिमेल. मायक्रोस्पोरांजियम. मायक्रोस्पोरांजियम हे मायक्रोस्पोरांजियममध्ये त्याचं स्ट्रक्चर बघितलं आहे. प्रत्येक मायक्रोस्पोरांजियम असं दिसणार आहे. असं मायक्रोस्पोरांजियम हे मायक्रोस्पोरांजियममध्ये पुन्हा मायक्रोस्पोर्स त्याच्या आत मायक्रोस्पोर आहे. मायक्रोस्पोरांजियम कंटेनिंग मायक्रोस्पोर. मायक्रोस्पोर. मायक्रोस्पोर म्हणजे पॉलन ग्रेन्स.
तरी आपण कॉमनली त्याला पॉलन ग्रेन्स म्हणतात. असं मायक्रोस्पोर सोरस त्याच्या खालच्या बाजूला अजून काय काढायचं आहे ह्याच्यामध्ये दिसणार नाही, दुसरं लीफ आहे. सो दिस इज वन ऑफ दी लीफ. या लीफच्या खालच्या बाजूला सोरस, सोरसमध्ये मायक्रो स्पोरांजियम, स्पोरांजियम म्हणजे बॅग, आणि त्याच्यामध्ये स्पोर्स मायक्रोस्पोर्स आहे. आणि हा ह्या लीफ असा अरेंजमेंट करणार नाही, हे सर्व लीव्स एकत्रित अरेंजमेंट करून तिथे एक कोण तयार झाले, कोणिकल स्ट्रक्चर असं तयार झालेलं आहे. सर कसं कोणिकल स्ट्रक्चर तयार झालं बघा, सर असं एक स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. त्यामध्ये लीफ, दिस इज द वन लीफ, इथं मी काढलेलं आ लीफ आहे, हे दुसरं एक लीफ आहे, तिसरा असं अनेक लीफ आहे. हे सर्व लीफ असं अरेंजमेंट केलेलं आहे, असं अरेंजमेंट करून तिथे एक कोणिकल स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. सर असं स्ट्रक्चर तयार झालं हे मेल प्लांटमध्ये दिसते. ह्यातले एक लीफ बाजूला काढून बघितलंय आपल्याला असं दिसतंय, सर असं स्ट्रक्चर दिसणार आहे आणि त्याच्या खाली सोरस, मायक्रोस्पोरांजियम आणि मायक्रोस्पोर तयार झालेले दिसते. सो दिस स्ट्रक्चर इज नॉन एज द लॅक्स, याला लॅक्स म्हणतो, सर लॅक्स, ऑर इट इज नॉन एज द स्ट्रोबिले, स्ट्रोबिलस सिंग्युलर स्ट्रोबिलस, ऑर इट इज नॉन एज द कोण. सर हे मेल प्लांटमध्ये असल्यामुळे त्याला मेल कोण म्हणायचं आहे, ऑर इट इज नॉन एज अ मेल स्ट्रोबिलस म्हणायचं आहे, ऑर इट इज नॉन एज द मेल लॅक्स. अँड दिस लीफ इज नॉन एज द मेगा स्पोरो, सॉरी मायक्रोस्पोरोफिल. या लीफला काय म्हणायचं आहे, मायक्रोस्पोरोफिल, स्पोरोफिल. आता त्याचं वर्ड मिनिंग बघा, फिल म्हणजे लीफ, मायक्रो म्हणजे लहान स्मॉल मायक्रोस्कोपिक, स्पोर म्हणजे पॉलन ग्रेन्स, म्हणजे ह्या लीफच्या खालच्या बाजूला काय असतं, पॉलन ग्रेन असतं, मायक्रोस्पोर बारीक स्पोर्स आहे, म्हणून या लीफला काय म्हणायचं आहे, मायक्रोस्पोरोफिल म्हणायचं आहे. सो इन द केस ऑफ द मेल प्लांट द मायक्रोस्पोरोफिल आर अरेंज्ड इन द फॉर्म ऑफ ए कोण लाईक स्ट्रक्चर, दॅट इज नॉन एज द लॅक्स, ऑर इट इज कॉल्ड मेल स्ट्रोबिलस, ऑर इट इज नॉन एज द कोण, मेल कोण असं म्हणतो. अँड दिस मेल कोण इज नॉन एज द, ऑर दिस प्लांट इज नॉन एज द स्पोरांजिएट, मायक्रोस्पोरांजिएट स्ट्रोबिले प्लांट, ऑर दिस कोण इज नॉन एज अ मायक्रोस्पोरांजिएट कोण असं म्हणतात, लक्षात ठेवायचं. आणि ह्या प्लांटमध्ये आता पण हे मेल आहे, आता फिमेलमध्ये बघायचं, फिमेलमध्ये कसं असतं, फिमेलमध्ये त्याचे लीप असा कोण दिसत नाही, फिमेलमध्ये त्याचे लीप असं अरेंजमेंट केलेलं आहे, भरपूर असं लीप असतं. आणि ते लीप जर बघितलं आपण असं थोडंफार त्याच्या मार्जिनमध्ये थोडं असं वाकडं दिसतं आपल्याला, सर. आणि ज्या ठिकाणी असं ते वाकडं दिसतं थोडं असं ते ग्रूव्ह दिसतंय, त्यामध्ये एक मेगास्पोरांजियम अरेंजमेंट केलं, दिस इज द मेगास्पोरांजियम. प्रत्येक ठिकाणी हे मेगास्पोरांजियम अरेंजमेंट केलेलं दिसतंय, सर. दिस मेगास्पोरांजियम इज ॲक्च्युली ओव्ह्युल, त्याला आपण कॉमनली त्याला ओव्ह्युल म्हणतात, मेगास्पोरांजियम, मेगास्पोरांजियम, ऑर इट इज नॉन एज द ओव्ह्युल, कॉमनली आपण ओव्ह्युल म्हणतात. ओव्ह्युलच्या आत एग असणार आहे, ओके. सो दिस इज द मेगास्पोरांजियम, आणि त्याच्या आत मेगास्पोर, मेगास्पोर म्हणजे ओव्ह्युल. असं मेगास्पोरांजियम असलेले लीफ असल्यामुळे या लीफला काय म्हणायला पाहिजे, या लीफला मायक्रोस्पोर असल्यामुळे त्याला मायक्रोस्पोरोफिल म्हटलेलं आहे. यामध्ये मेगास्पोरांजियम मेगास्पोर असले तर याला मेगास्पोरोफिल म्हटले पाहिजे. सो दिस इज द मेगास्पोरोफिल, मेगास्पोरोफिल. सो दिस इज द मेगास्पोरोफिल. हा मेगास्पोरोफिल काही प्लांटमध्ये, ह्या प्लांटमध्ये नाही सर, काही प्लांटमध्ये फॉर एक्झाम्पल पिनस प्लांटमध्ये, हे सर्व एकत्रित असं अरेंजमेंट करून असं कोण तयार होतो, असं कोणिकल स्ट्रक्चर तयार झालं आहे, त्यावेळेला आपण काय म्हणायचं आहे, मेगास्पोरांजिएट स्ट्रोबिलस म्हणायचं. इथं मायक्रोस्पोरांजिएट स्ट्रोबिलस, इथं मेगास्पोरांजिएट स्ट्रोबिलस म्हणायला पाहिजे. सायकसमध्ये असं नाही आहे, सायकसमध्ये असं पसरलं असतं, फक्त मेलमध्ये हे एकत्रित येऊन असं कोंब तयार झालं असतं, आणि फिमेलमध्ये नाही सर. पण याच्यामध्ये पिनस प्लांटमध्ये असं तयार झालेलं दिसतंय आपलं, त्याच्या एंडमध्ये असं तयार झालेलं आहे दिसतंय. सो दॅट इज द मायक्रोस्पोरांजियम मायक्रोस्पोरोफिल मेगास्पोरांजियम मेगास्पोरोफिल मायक्रोस्पोरांजियम मायक्रोस्पोरोफिल मायक्रोस्पोरांजियम मायक्रोस्पोरांजियममध्ये मायक्रोस्पोर पॉलन ग्रेन तयार होतो, तसं इथं मेगास्पोरांजियममध्ये मेगास्पोरोफिल मेगास्पोरोफिलमध्ये मेगास्पोरांजियम मेगास्पोरांजियममध्ये ओव्ह्युल तयार होतो. आता आपण बघायचं आहे हे ओव्ह्युल कसं तयार होतं हे जरा बघायचं आहे. आता हे ठीक आहे, मेल प्लांट आणि फिमेल प्लांट, त्यामध्ये हे स्पोर कसं तयार झालेलं आहे. मेल प्लांटमध्ये मायक्रोस्पोर पॉळंग्रेन तयार होतो, फिमेल प्लांटमध्ये ओव्ह्युल तयार होतो, ठीक आहे. आता ओव्ह्युलचं स्ट्रक्चर थोडक्यात बघूया, म्हणजे रिप्रोडक्शन पूर्ण व्हायला पाहिजे ना, तिथं सीड तयार झाले पाहिजे, तोपर्यंत आपण एक्सप्लेन करत राहायचं. ओव्ह्युल आपण बाजूला काढायचं आहे, ठीक आहे. ओव्ह्युल कुठं असणार आहे, लीफमध्ये असणार आहे. लीफ असं लीफ असते,
मेगास्पोरोफिल म्हणतो आपण त्याला की मेगास्पोरोफिल मध्ये इथं आपल्याला ओव्युल दिसतं दिस इज द मेगास्पोरांजियम ओव्युल म्हणजे मेगास्पोरांजियम ओके त्यातले एक मेगास्पोरांजियम बाजूला काढायचं एक मेगास्पोरांजियम एक बाजूला काढल्यानंतर त्याचे स्ट्रक्चर कसं दिसतं असं त्याचे स्ट्रक्चर दिसते आपल्याला ओके हे मेगास्पोरांजियम म्हणजे ओव्युल ओव्युल मध्ये जे टिश्यू दिसते आपल्याला इथं त्याच्या आत भरपूर टिश्यू असणार आहे हे टिश्यूला आपण म्हणायचे न्यूसिलस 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 मध्ये डिप्लॉइड सेल असणार आहे हे सर्व डिप्लॉइड सेल्स आहे सॉरी डिप्लॉइड सेल्स इथं जे सेल्स दिसते ते सर्व डिप्लॉइड सेल्स आहे सो दिस डिप्लॉइड पॅरेन्काइमाचे सेल आहे इट इज नोन एज अ न्यूसिलस नॉट अ न्यूक्लियस न्यूसिलस लक्षात ठेवायचं स्पेलिंग न्यूसिलस हे न्यूसिल आता काय तयार करलं पाहिजे मेल गॅमिटोफाईट तयार केलं पाहिजे मेल गॅमिटोफाईट सॉरी फिमेल गॅमिटोफाईट सो हिअर दिस इज द ओव्युल हे ओव्युल आहे ओव्युल इथं बारीक असं ओपनिंग दिसते ते ओपनिंगला मायक्रोपाईल म्हणतात मायक्रोपाईल मायक्रो म्हणजे स्मॉल पाईल म्हणजे ओपनिंग मायक्रोपाईल आणि त्याच्या आत पूर्णपणे डिप्लॉइड टिश्यू भरलेला आहे त्याला आपण न्यूसिलस म्हणायचं हे न्यूसिलस डिप्लॉइड आहे ठीक आहे हे न्यूसिलसमध्ये एखादा सेल फॉर एक्झाम्पल हा सेल इथं असलेली एक सेल हे सेल बाजूला पडणार आहे सॉरी हे बाजूला पडलं त्याचं स्ट्रक्चर थोडं असं स्पेरिकल शेप एक वेगळं पण दिसते आपल्याला असं त्याचं साईज वाढत जाणार आहे त्यातनं फूड गोळा करून घेणार त्याचं साईज असं वाढत वाढत असं जाणार आहे ठीक आहे आता त्यानंतर हे न्यूसिलस सगळं ते वापरलं असं आहे न्यूसिलसमध्ये जेवढं फूड आहे सगळं वापरलं असं आहे आता आपल्याला न्यूसिलस तिथं नाही दिसणार आहे न्यूसिलस सगळं वापरलेलं आहे त्यानंतर काय होतो एक सेल असं सेपरेट एक सेल असं आपलं मोठा सेल असं आकारनं मोठं असलेलं सेल दिसते हे डिप्लॉइड आहे लक्षात ठेवायचं सर सर्व पॉईंट बारीक लक्षात ठेवायचं हे डिप्लॉइड हा डिप्लॉइड सेल्स ॲक्टिंग एस ए मेगास्पोर मदर सेल हे मेगास्पोर मदर सेल म्हणून काम करणार आहे मेगास्पोर मदर सेल मेगास्पोर मदर सेल मेगास्पोर मदर सेल एम एम सी मेगास्पोर मदर सेल ह्या मेगास्पोर मदर सेल अंडरगोईंग द मियोसिस त्यामध्ये मियोसिस होणार आहे आपल्याला माहिती आहे मियोसिस म्हटलं तर रिडक्शन डिव्हिजन फर्स्ट रिडक्शन डिव्हिजन आहे क्रोमोसोम निम्म होतो 2N असेल तर ते N होणार आहे मियोसिस झाल्यानंतर एकूण चार सेल तयार होणार आहे तसं इथं एकूण चार सेल तयार झाले 1, 2, 3 आणि 4 असं एकूण 4 सेल तयार झाले हे 4 सेलमध्ये क्रोमोसोम N असणार आहे मियोसिस आहे त्यामुळे 4 सेल तयार झाले प्रत्येक सेलमध्ये हे 2N कंडिशन गेले N कंडिशनमध्ये म्हणजे हॅप्लॉइड सेल तयार झाले हे हॅप्लॉइड सेलमध्ये 4 3 बाद होणार आहे हे 3 बाद झाले सर हे 3 बाद झाले एक शिल्लक राहिले तिथे ओके ते राहिले शिल्लक राहिलेले एक सेलाने या एक सेलमधून काय तयार होणार आहे मेल फिमेल गॅमिटोफाईट तयार होणार आहे फिमेल गॅमिटोफाईट आता फिमेल गॅमिटोफाईट तयार होत असताना त्यामध्ये या सेलमधून आर्चिगोनियम तयार होणार आहे आपल्याला माहिती आहे आर्चिगोनियम हे शब्द पाठीमध्ये आलेलंच आहे आर्चिगोनियम त्यात आर्चिगोनियम तयार होतो हे आर्चिगोनियम इथं येऊन बसणार आहे या ठिकाणी एक आर्चिगोनियम दुसरे एक आर्चिगोनियम थर्ड असं अनेक आर्चिगोनियम त्यातनं तयार होणार आहे आर्चिगोनियम हे आर्चिगोनियमला असं एक ट्यूब असते आणि त्याच्या आत एग असते सो ऑल द एग्स आर हॅप्लॉइड एग सर आता हे जे स्ट्रक्चर दिसते आपल्याला दिस स्ट्रक्चर इज नॉन एज द फिमेल गॅमिटोफाईट असं फिमेल गॅमिटोफाईट तयार झाले फिमेल गॅमिटोफाईट तयार झालेलं आहे ओके हे फिमेल गॅमिटोफाईट तयार झाल्यावर त्याच्या आउटर साईडमध्ये हे न्यूसिलस एकदम थिन लेअर म्हणून असं राहणार आहे न्यूसिलस संपलेलं आहे पण थोडं त्याच्या आउटर साईडमध्ये असं शिल्लक राहतो ओके सो दिस स्ट्रक्चर फॉर्मड दॅट इज नॉन एज द फिमेल गॅमिटोफाईट आता आपण बघायचं आहे मेल गॅमिटोफाईट कसं तयार होतो मेल गॅमिटोफाईट हे फिमेल गॅमिटोफाईट न्यूसिलस गेले आता मेल गॅमिटोफाईट मेल गॅमिटोफाईट आपल्याकडं एक लीफ ते लीफला आपण काय म्हटलं आहे मायक्रोस्पोरोफिल म्हटलेलं आहे मायक्रोस्पोरोफिलचं खालच्या बाजूला स्पोरांजियम आहे दिस आर द स्पोरांजियम त्या स्पोरांजियमध्ये एक स्पोरांजियम बाजूला काढून बघितलं असं दिसते दिस इज द वन स्पोरांजियम प्रत्येकामध्ये न्यूक्लियस आहे सो दिस न्यूक्लियस डिप्लॉइड आहे सो दिस अंडरगोईंग मियोसिस हे इथं मियोसिस होणार आहे मियोसिस झाल्यानंतर तिथं चार सेल तयार होतो 1, 2, 3, 4 सर दिस सेल्स आर नॉन एज नेम मायक्रोस्पोर ह्याला म्हणायचं मायक्रोस्पोर असं मायक्रोस्पोर तयार झालं आहे हा मायक्रोस्पोर तिथनं बाहेर पडणार आहे सॉरी मायक्रोस्पोर बाहेर पडल्यानंतर मायक्रोस्पोर बाहेर पडण्याच्या अगोदर तिथं मेल गॅमिटोफाईट तयार होतो मेल गॅमिटोफाईट मेल गॅमिटोफाईट आणि हे मेल गॅमिटोफाईट म्हणजे वेगळं काय नाही
माइक्रोस्पोर थोडासा लांब होतो आणि त्याचं आता दोन गॅमेट तयार होतो, मेल गॅमेट तयार होतो. असं स्ट्रक्चर तयार झालं त्याला मेल गॅमेटोफाइट म्हणायचं. मेल गॅमेट्स तयार झाले आणि हा पॉलंग्रेन्स आहे, असं एवढं काय नसणार आहे. पॉलंग्रेन्स असं सर्कलमध्येच असते, दोन गॅमेट तयार होतो आणि हे गॅमेट असलेले मेल गॅमेट गॅमेटोफाइट, मेल गॅमेटोफाइट, हे मेल गॅमेटोफाइट इथनं रिलीज होतो, हे ब्रेक होणार आहे, हे बाहेर पडणार आहे. आणि थ्रू द एअर करंट हवेतून, हे एकदम बारीक असणार आहे, त्याच्या वेटवर काय नसणार आहे, हवेतून असं पुढं येणार आहे, असं ते पुढं गेले इथं येऊन पडणार आहे, ह्या ठिकाणी येऊन पडणार आहे, ते मेल गॅमेटोफाइट इथं येऊन पडणार आहे. आता त्याला थोडं असं एक एकदम राऊंड नसतं, थोडं असं स्ट्रक्चर दिसत, हे तिथनं लांबणार असं, इथं जर्मिनेट होणार आहे, असं लांबले त्यामध्ये ते गॅमेट मेल गॅमेट त्यामध्ये येणार आहे, दोन मेल गॅमेट येणार आहे आणि ते मेल गॅमेट एक मेल नॉट मेल दोन मेल गॅमेट एक मेल गॅमेट हे त्याच्या आत सोडणार आहे, याच्या आत सोडणार आहे आणि तिथं हे दोन्ही फर्टिलायझेशनमध्ये भाग घेतो आणि तिथं झायगोट तयार होतो. सर दिस टाईप ऑफ ते असं ते मेल गॅमेट आत सोडण्याची पद्धत एक ट्यूब वापरून ते सोडतात. सर असं बारीक असं ट्यूब तयार करून हे गॅमेट आत सोडते. असं ट्यूब वापरून आत सोडत असल्यामुळे याला म्हणायचं सिफोनोगमी, ऑर इट इज कॉल्ड सायफोनोगमी, सायफोनोगमी म्हणतो. हे एन सी आर टी ते पुस्तकामध्ये सेंटन्स ते वर्ड नाही दिले. सर सो दिस टाईप ऑफ द पॉलिनेशन इज नॉन एज अ डायरेक्ट पॉलिनेशन. सर डायरेक्ट पॉलिनेशन डायरेक्ट इथे येऊन पडणार आहे आणि तिथं ते जर्मिनेट होतो आणि सिफोनोगमी मुलं ते मेल गॅमेट त्याच्या आत सोडतो आणि तिथं गॅमेट तयार झायगोट तयार होतो. असं जेवढं आर्चिगोनियम आहे तेवढं झायगोट इथं तयार होतो. आता झायगोट झालेलं आहे, हे झायगोटमधून हे सगळं झायगोट आहे, हे डिप्लॉईड आहे, हे डिप्लॉईड म्हणजे हॅप्लॉईड कंडिशन गेले, आता डिप्लॉईड कंडिशन तयार झालं आहे. सर असं झायगोट तयार, प्रत्येक झायगोटमधून एक नवीन प्लांट उगवतं, सो दॅट इज तयार होतो. दॅट इज द लाईफ सायकल इन द केस ऑफ द जिम्नोस्पर्मिक प्लांट. आता हे लाईफ सायकल आपण बघितलं आणि जरा कम्पेअर करून बघितलं याच्यामध्ये टेरिडोफाइटमध्ये वगैरे आहे ह्या प्लांटमध्ये आणि टेरिडोफाइट प्लांटमध्ये स्पोरोफाइटिक जनरेशन म्हणजे ते प्लांट दिसते आपल्याला ते स्पोरोफाइट आहे, हे डोमिनंट स्टेज आहे. आणि गॅमेटोफाइट म्हटलं तर एक मेल गॅमेटोफाइट आणि आधी आपण बघितलं ते फिमेल गॅमेटोफाइट हे एकदम कमी आहे, साईज एकदम कमी आहे, एकदम लहान आहे, नंबर फार कमी आहे. सर म्हणजे ते साईज रेड्यूस व्हायला लागले, गॅमेटोफाइटचे साईज आहे टेरिडोफाइटमध्ये जास्त होते, त्याच्यापेक्षा हे कमी व्हायला लागले. टेरिडोफाइटमध्ये आपण बघितलं हार्ट शेपड इथं त्याच्यापेक्षा कमी व्हायला लागले आणि ते फिमेल गॅमेटोफाइट ते फिमेल प्लांटमध्येच राहणार आहे. आता हे फिमेल प्लांट आहे हे इथंच राहणार, ते बाहेर कुठं जाणार नाही, इथं राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये इथं हे मायक्रोपाईल असते, मायक्रोपाईलमध्ये इथं पॉलंग्रेन्स येऊन पडणार आहे, त्याच्या आत जाणार आहे, इथं ते झायगोट तयार होतो. सर म्हणजे मेल गॅमेटोफाइट त्या प्लांटमध्ये राहतो, मदर प्लांटमध्ये राहतो, तिथं फर्टिलायझेशन होणार आहे आणि नंतर ते झायगोट तयार होतो, इथं सीड तयार होणार आहे. सर दिस इज कॉल्ड सीड, आत एम्ब्रियो तयार झाले, झायगोट तयार झाले, तेव्हा आपण त्याला काय म्हणायचं सीड म्हणायचं, असं सीड आणि एक सीड तयार झाले. आता बघा ह्या सीडला आउटर कवरिंग काही नाही. सर म्हणून त्याला काय म्हणलं आपण जिम्नोस्पर्म प्लांट म्हणलेलं आहे. जिम्नो म्हणजे नेकड, स्पर्म म्हणजे सीड, सीड तयार होतो, या सीडला आउटर कवरिंग नाहीच आहे. सर आता ते क्लिअर करायचं असेल तर मँगो आपण आंबा, सर मँगो एखादा मँगो असं ओपन करून बघा, त्याच्या आत इथं सीड असतं, आत सीड असतं, दिस इज कॉल्ड त्याला बी म्हणतो आपण, सीड म्हणतो आपण. हे सीडचं आउटर कवरिंग आहे, माणसाला आपण खायला वापरतो आहे का, आणि त्याच्या आउटर साईडमध्ये ग्रीन कलरमध्ये दिसतंय आणि एकदम आत गेले एकदम हार्ड हे आपण खाऊ शकत नाही, एकदम हार ते टाकून देतात. हे सगळं ओव्हरीमधून तयार झालेलं आहे, हे ओव्हरी असेल तर ते होणार आहे, ओव्हरी नसेल तर हे काही नसणार आहे, हे काहीच नसणार आहे ओव्हरी नसेल तर. म्हणजे ह्या प्लांटमध्ये ओव्हरी नाहीच आहे, हे जिम्नोस्पर्मिक प्लांट आहे, त्यामध्ये ओव्हरी नसल्यामुळे सीड तयार होतो, हे सीड एक्सपोजर हे सगळं तिथनं तिथं नसणार, हे काही नसणार आहे, हे हार्ड पण नसणार आहे, फक्त सीड दिसणार आहे. सो दिस प्लांट हॅविंग द सीड विथआउट एनी कवर, सो इट इज नॉन एज अ जिम्नोस्पर्मिक प्लांट. जर कवर असेल तर त्याला आपण अँजिओस्पर्मिक प्लांट म्हणायला पाहिजे. अँजिओ म्हणजे पांघरून घेणे किंवा ते काहीतरी अंगावरती घेणं आहे, त्याला आपण अँजिओ म्हणायचं. सर अँजिओ नाही, आउटर कवरिंग नाहीच आहे, सो इट इज नॉन एज अ जिम्नोस्पर्मिक प्लांट. आता हे जिम्नोस्पर्मिक प्लांटमध्ये जिम्नोस्पर्मिक प्लांटमध्ये येणारे एक्झाम्पल नेहमी आपण एक्झाम्पल घेतो, एक प्लांट ग्रुप अभ्यास केले त्यामध्ये येणारे एक्झाम्पल काय काय आहे ते बघतो आपण. आता ऑलरेडी एक्झाम्पल सांगितलेलं आहे, एक एक्झाम्पल सायकास, दुसरं एक्झाम्पल पिनस ऑर पायनस आणि थर्ड एक्झाम्पल दॅट इज कॉल्ड जिंगो बायलोबा. जिंगो बायलोबा म्हणून एक प्लांट आहे, हे पर्टिक्युलर प्लांट आहे म्हणून त्याचं नाव पुस्तकामध्ये घेतलेलं आहे, हे जिंगो बायलोबा. हे जिंगो बायलोबा प्लांट इट इज नॉन एज अ लिव्हिंग फॉसिल, त्याला लिव्हिंग फॉसिल म्हणतात, अजून जिवंत आहे, हे फॉरेस्टमध्ये वगैरे दिसते आपल्याला,
जंगलामध्ये गेले, फॉरेस्टमध्ये गेले, जिंगो बायलोव भरपूर दिसते. हा लिव्हिंग फॉसिल आहे. लिव्हिंग फॉसिल, वाय इट इज नोन एज अ लिव्हिंग फॉसिल? फॉसिल म्हणजे जीवांश. सॉरी, मराठीमधले जीवांश म्हणतात. एखादं ॲनिमल मेले त्याचं हाडं वगैरे एकदम जमिनीच्या खाली जाऊन तिथं फॉसिल तयार होतो किंवा जीवांश तयार होतो, फॉसिल तयार होतो. आणि हे प्लांट नियर अबाउट 90% प्लांट हे फॉसिलमध्ये दिसते, फॉसिलमध्ये. आणि लिव्हिंग कंडिशनमध्ये फक्त 10% प्लांट आहे. 90% प्लांट फॉसिलमध्ये दिसते आणि फक्त 10% प्लांट, 10%सुद्धा नाही, याच्यापेक्षा कमी आहे, इतकं कमी प्लांट या लिव्हिंग कंडिशनमध्ये दिसतात. म्हणून त्याला लिव्हिंग फॉसिल म्हणलेलं आहे. सर, जिवंत जीवांश असं म्हणू शकत नाही, पण त्याला इंग्लिशमध्ये दिलेलं आहे लिव्हिंग फॉसिल. सर, आणि जिंगो बायलोवामध्ये दोन टाईप ब्रांच दिसते. सर, एक डॉर्फ ब्रांच, दिस इज द डॉर्फ. डॉर्फ म्हणजे त्याची हाईट वाढणार नाही. आणि दुसरं एक इलोंगेटेड, म्हणजे जास्त उंच वाढणार आहे, एक डॉर्फ अँड लाँग शूट, असं दोन आहे. हे इथं थांबलं इथे. आणि इथं दुसरं एक आहे लाँग शूट, दिस इज द लाँग शूट आणि दिस इज द डॉर्फ शूट. असं दोन टाईप ब्रांच त्या प्लांटमध्ये दिसते. दॅट इज द जिंगो बायलोवा. ओके, सो दॅट इज द जिम्नोस्पर्म. आपण जिम्नोस्पर्मचं एक्सप्लेनेशन झालेलं आहे.